जागेवर बोरचा पॉइंट दिलता पाणी पा कसं चाललोय हे बघा. हे दादांचा बोरचा पॉइंट आहे वाय, याला म्हणतात नशीब. मित्रांनो, आणि विश्वास, हा विश्वास ज्याच्यात असतो त्यालाच भेटतं आहे असं पाणी. नाही तर त्यांच्या ह्या बा इथं पण बोरचा पॉइंट आहे, यांना एक एकच पाक्या होत्या. येतं पण इकडं पा हे पॉइंट, हे क्षेत्र पा. आणि मित्रांनो, हा पॉइंट आहे ना खरोखर त्यांनी खूप विश्वासाने घेतलेला आहे. आणि हे बघा ते पाणी पण पा त्यांचं कसं चालू आहे. हे पा लोकेशन, हे पा पाण्याचं पा किती भारी झरे लागेल. आणि हे पा हे भर शेवटचा महिना आहे मित्रांनो, मे महिना आहे हा शेवटचा कडक मे महिना आहे. त्या मे महिन्यात लागलेलं पाणी माझं नाव रामकिशन चव्हाण, राहणार जाफराबाद. जो पॉइंट दिला आपल्याला त्याला पाणी लागलंय. आपण हा बोरचा पॉइंट दिलता तारीख किती दादा, ती 2 तारीख होती. 2 तारखेला बोर मारेल म्हणजे आत्ताच ना, 2 मे ना, 2 मेला हा बोर मारलेला आहे. 2 झरे सांगितले, ते 2 झरे चांगल्या प्रकारे तुटले. पाणी पा मित्रांनो खूप लागलेलं आहे. आणि खरोखर चांगल्या पद्धतीने पाणी दिलं परमेश्वराने, म्हणून धन्यवाद देतो. ह्या दादांचं नाव ते स्वतः नाव सांगते, हे गाव कोणतं आहे त्या गावचा पत्ता सांगते. माझं नाव रामकिशन चव्हाण, राहणार जाफराबाद. हे बघा मित्रांनो, यांचं नाव आहे ना रामकृष्ण चव्हाण आहे आणि राहणार जाफराबाद आहे. या ठिकाणी बोरचा पॉईंट झालेला आहे. खरोखर परमेश्वराला धन्यवाद देतो. सगळा मान महिमा गौरव परमेश्वर येशू बाप्पाला देतो, कारण येशू बाप्पाने आम्हाला घरामध्ये बसलो होतो आम्ही चहा घ्यायला, त्यावेळेसच चहा घेता घेता त्या घरातूनच सांगितलं होता का हा बोरचा पॉईंट इथं आहे. खरोखर परमेश्वराने प्रार्थना ऐकली आणि यांना चांगल्या प्रकारे पाणी दिलं. भर उन्हाळ्यात चालतं हा पाणी आणि अजून तो पावसाळा व्हायचा आहे. पावसाळा झाल्याच्या नंतर पाक्यात खूप मोठं वाढत असतं पाणी, याच्यापेक्षा जास्त. आणि ह्याच बोरला मित्रांनो गाडी खाली जात नव्हती, बरोबर आहे. बरोबर बरोबर बघा, यांना आहे ना बोरची गाडी खाली 230 खाली जात नव्हती. हेच पॉईंट आहे हा. धन्यवाद मित्रांनो. पाणी दाखवा कसं चाललं काय चाल. हे पा मित्रांनो खूप मस्त पॉइंट दिलता हा पाण्याचा. चालन दादा, हे पाणी वाया जाण्यापेक्षा ना वायर गुंडळीत गुंडळीत बघा मित्रांनो, याला म्हणतात नशीब. खरोखर मित्रांनो खूप विश्वास असतो काही लोकांचा, परमेश्वरावर विश्वास असतो. विश्वासाशिवाय कोणतीच गोष्ट भेटत नाही मित्रांनो. आपला विश्वास भक्कम असला तर खूप चांगलं गोष्ट होती मित्रांनो. हे बघा, इनी जर कोणावर विश्वास नसता ठेवला तर यांना एवढं पाणी भेटलं नसतं. कुठंतरी विश्वास ठेवावा लागतो मित्रांनो, तेव्हा काहीतरी आपल्या जीवनात साध्य होतं. गाडीची लाईन आहे ना दादा, ते बघा मित्रांनो त्यांनी उचलून ठेवलेला आहे पाईप. ते बघ तिकडं पाणी कसं चाललं आहे. अडीचची लाईन आहे मित्रांनो, अडीचचा पाईप भरून चालू.
हे बघा तिकडे चालू झालं होतं ते पाणी. धन्यवाद येशू प्रभू येशूला.